काय केलंस आईसाठी? सगळं केलं. म्हणजे तिचं नाव, तिचा पैसा तिच्यासाठीच वापरलास. तू काय करू शकतोस? जीव देऊ शकतो. आईच्या आयुष्यासाठी झोळी पसरू शकतोस. मागू कसा मी अन मागू कुणा, माझी व्यथाही समजावू कुणा. आहे उभा बगदारी तुझ्या, जाणून घे रे जरा याचना. देशील का कधी जोडीत या, तू ध्यान माझे मला जीवन. मागू कसा मी अरे मागू कुणा. शोधू कुठे माया तिची, तिचा लळा छाया तिची. मी भिकारी जीवनिया विना, सोसवेना वेदना सांगू कुणा. मागू कसा मी अन मागू कुणा, माझी व्यथाही समजावू कुणा. कसा मी अन मागू कुणा, माझी व्यथाही समजावू